केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मुळातच एक गोष्ट अशी आहे की भगवान लोके यांच्या संदर्भात जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात कणकवली पोलिसांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे तोच मुळात चुकीचा आहे। तो दखलपात्र आहे की अदखलपात्र आहे हा एका वेगळ्या चर्चेचा आणि वेगळा मुद्दा आहे। मुळातच ज्या बातमीमुळे किंवा कुठल्याही बातमीमुळे एखाद्या व्यक्तीची एखाद्या संस्थेची जेव्हा बदनामी होते असं त्याला वाटतं तेव्हा त्यासाठी न्यायालयात त्या संदर्भाने दाद मागणं हा मार्ग राहतो। पोलिसांना पोलीस स्टेशनला कोणी उद्या बातमी संदर्भाने जर त्याचा अवमान होत असेल तर त्या संदर्भाने गुन्हा दाखल करून घेण्याची कायद्यामध्ये तरतूद नाही अशी माझी माहिती आहे। आणि त्यामुळे कणकवली पोलिसांनी हा जो काही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे ती पूर्णतः चुकीची पद्धत आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील ही कदाचित पहिली घटना असेल। आणि या संदर्भाने कणकवली पोलिसांच्या या कारभाराबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांची आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पत्रकार मिळून शिष्टमंडळाद्वारे भेट घेणार आहोत। त्याचबरोबर कोकण परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक पवारसाहेब यांच्याही या संदर्भाने मेल करून त्यांचीही भेट घेऊ आणि ही चुकीची जी पद्धत झालेली आहे ही या पुढच्या काळात होता कामा नये। ही जी काही केस असेल ती निघाली पाहिजे अशी मागणी देखील आमची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे राहणार आहे। पत्रकार भगवान लोके यांना दिलेली धमकी ही निषेधार्थ आहे। या घटनेचा सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ आणि परिषदेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही जी काही पत्रकारांनी मिळून जी त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीची पोलिसांनी गंभीर दखल घ्यावी आणि ठोस कारवाई करावी अशी सर्व जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांची रास्त मागणी आहे आणि निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री वाटते। काल जो प्रकार घडला तो निश्चितच अयोग्य प्रकार आहे। एका डॉक्टर महिलेने एका पत्रकाराला धमकी देण्याचा जो प्रकार केलेला आहे तो निषेधार्थ आहे। वास्तविक सिंधुदुर्ग जिल्हा सुशिक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर त्या आपल्या संस्कृतीला शोभणाऱ्या नाहीत। ज्या भाषेत ज्या महिला डॉक्टरने धमकी दिली ती भाषा मुळातच अयोग्य आहे। पत्रकार भगवान लोके गेले 20 ते 22 वर्ष पत्रकारितेत काम करतात। पत्रकारितेतील अनेक पदे त्यांनी भूषविली आहेत। ॲक्रेडिशन त्यांना मिळालं होतं। हे सर्व असतानाही आणि कणकवलीसारखं एक फार मोठं शहर नव्हे आणि एखाद्या कणकवलीसारख्या शहरात पत्रकार डॉक्टर सर्वांचे चांगले संबंध पोलिसांचे चांगले संबंध आहेत आणि असं असतानाही पोलिसांनी ज्या चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केला वास्तविक एक माणुसकीच्या आणि सामाजिक भावनेतून पोलिसांनी पत्रकारांना विचारात घेणं गरजेचं होतं। परंतु नियमाला कुठेतरी फाटा देताना हा तो गुन्हा दाखल केला तो घडलेला प्रकार चुकीचा आहे। या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो आणि भविष्यात अशा प्रकारे बातमीदारी करत असताना बातमीचं जे स्वातंत्र्य असतं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम कोणी करत असेल तर तो प्रकार योग्य नव्हे। बातमी कशी करावी पत्रकाराला समजत असते। त्यामुळे एखादा आपल्याला मुद्दा पटत नसेल तर त्या मुद्द्याचा त्यांनी खुलासा करावा की आपली बाजू मांडावी। ती बाजू न मांडता डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाणं तिथे पत्रकारावर गुन्हा दाखल करणं आणि पत्रकारांना वेठीस धरण्याचा तो प्रकार सुरू झालेला आहे। याची निश्चितपणे पत्रकार संघ दखल घेतोच आहे परंतु भविष्यातही अशा प्रकारचं पत्रकारांबद्दल जो एक शासनाने कायदा केलेला आहे 2017चा कायदा आहे पत्रकार संरक्षण कायदा त्या कायद्याला अनुसरून आम्ही ही मागणी करतो आहे की भगवान लोके यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाला कुठेतरी न्याय मिळावा आणि पत्रकारांना समाजात बिनधास्तपणे काम करता यावं या दृष्टीने एक चांगल्या प्रकारची वागणूक सन्मानाची वागणूक मिळावी अशी आमची रास्त मागणी शासनाकडे त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक आणि जी संबंधित यंत्रणा आहे न्यायालय असेल किंवा पोलीस असेल या सर्वांकडे आम्ही एक मुख्य मागणी करत आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।